भाजी आणायला गेलो होतो, खूप गर्दी जमली होती। मला वाटलं एखादी बाई कुणासोबत तरी भांडली होती। जवळ गेलो घोळक्यात तर तिथे एक रेडा उभा, त्याला खेटून एक माणूस, सगळ्यात वेगळा, अगदी नवखा। मला बघून पुढे म्हणाला, दमलो तुला शोधून खूप, बस पटकन रेड्यावर, मरणाची मला लागली आहे भूक। मी जरा विचारात पडलो, यम कसा भेटला वाटेत, माझं आयुष्य संपवून आता कन्व्हर्ट करणार तो मला राखेत। मीही मान हलवली, गप्प मस्का लावू विचार केला, रेडा उभा केला शेजारी आणि त्याला हॉटेलात नेला। काय खाणार विचारपूस करून खायची ऑर्डर पुष्कळ दिली। मुलगी क्लास करून येणार होती, खिशात होती घराची किल्ली। बायकोला केलेला वादा चपला हार मी करणार होतो, मेल्यावर फक्त हार गळ्यात माझ्या घालणार जोतो। पेपरचं बिल बाकी होतं, नशीब गॅस बुक केलेला, बल्ब परवा एक बदलला, फार जुना त्याचा फ्यूज गेलेला। मुलीचं लग्न केलं असतं तर जायला काहीच वाटलं नसतं, मुलांची लग्न करूनच जा असं कुठे लिहिलेलं असतं। शेजाऱ्यांना सॉरी एकदा बोललो तरी पाहिजे होतं, माझं काम झालंय पूर्ण, ऑफिसात बोललो होतो खोटं। आता काय वेळ गेली, चक्क यम समोर होता, त्याचं खाऊन झाल्यावर तो माझ्या सहित निघणार होता। पाहिली सगळी मनुष्य वस्ती, नजर फिरवून एक वार कार्ड मेनूचं पाहून त्याने विचारलं, पिणार का घारेगार? नको म्हणून मान हलवली मी, डोळ्यात पाणी माझ्या दाटलं। अर्धच आयुष्य दिलं मला, माझं मेल्याचं नशीबच फाटलं। तेवढ्यात यम बोलू लागला, इथेच आलेलो तू आठवला, घेऊन ये त्याला, आईने माझ्या निरोप पाठवला। परवाच आलो दुबईहून, म्हटलं लगेच भेटून घ्यावं, आमचा रेडा पडला आजारी, मनात आलं डॉक्टरकडे न्यावं। तुझ्या घराच्या मागे गोटा तसाच आहे का रे अजून? का रे तू बोलत नाही, गप्प का झाला मला लाजून? धीर करून मी बोललो, नक्की मी ओळखलं नाही। तो म्हणाला, मी मुन्ना, हे पण तुझ्या लक्षात नाही? एकाच शाळेत होतो आपण, 9वी 10वी एकच क्लास, तू झालास नापास मेल्या, मला मिळाला फर्स्ट क्लास। तिथून पुढचं शिक्षण केलं, भेट आपली झालीच नाही, कालच तुझा विषय निघाला, गण्या बोलला तू तिथेच राही। म्हणून म्हणालो, भेटून घेऊ रेडा नेताना डॉक्टरकडे, कुठला विचारात तू अडकला, का ना पाही माझ्याकडे? आता जरा जीव आला, घाम पुसला तोंडावरचा, यम थोडीच हॉटेलात येतो, खाऊ घालतो न पुसता। मीही सुरात सूर मिसळला, आठवणीत त्या डुबून गेलो। थँक्स म्हणालो मित्राला आणि रेड्याकडे पाहून हसत राहिलो, रेड्याकडे पाहून हसत राहिलो, धन्यवाद।